हा गाईज कशा आहात? ठीक आहेत ना? बघा तुम्हाला थंबनेल बघूनच समजलं असेल की आजच्या व्हिडिओचं टॉपिक काय. बघा, ट्रिपल तलाक बिल काय झालं 2019 जे आता नवीन बिल आणलं होतं बघा, तर ते काय झालं शेवटी राज्यसभेत पास झालं. जे लोकसभेत आधी 25 जुलैला पास झालं होतं. बघा, राज्यसभेत पास झालं ही एक मोठी बातमी, कारण राज्यसभेत अजून काय आहे, NDA सरकारला काय असं बहुमत नाही. शेवटी तरी पण पास झालं. काही दिवसांनी ते पासच झालं असतं, पण बहुमत नसताना सुद्धा एवढं काही बहुमत नाही NDAला, तरीसुद्धा पास झालं. जवळजवळ ट्रिपल तलाकच्या बाजूने जवळजवळ 99 मतं पडली होती आणि त्याच्या विरुद्ध जवळजवळ 84 मतं, असे 15 मतांचा फरक, फक्त थोडाफार फरक राहिला. त्याच्यामुळं हे ट्रिपल तलाक बिल काय झालं 2019चं ते पास झालं. आधी पण मांडलं होतं, पण लोकसभा काय झाली ते बरखास्त झाल्यामुळे ते बिल काय झालं राज्यसभेत ठेवता येत नाही. तुम्हाला माहीत असेल, जे लोकसभेत आधी पास झाल्यानंतर राज्यसभेत जे बिल येतात, तर जर त्याच्या आधी जर लोकसभा बरखास्त झाली तर काय होतं, तर ते बिल पुन्हा फेल होतं. तर ते नवीन बिल आणावं लागतं. त्याच्यामुळे काय झालं 2019ला मोदी सरकारने पुन्हा काय आणलं, ते जवळजवळ 25 जुलैला आणलं होतं आणि त्या दिवशी लोकसभेत पास केलं होतं. ते आज 30 जुलै, तर ते काय आज राज्यसभेमध्ये काय झालं, पास झालं. आणि ते आता काही दिवसात राष्ट्रपतींची सही होऊन ते काय होईल, बिल लागू होईल. त्याच्यामुळं काय जे 3 वर्षाची शिक्षा आणि त्यांचा काय जो भत्ता असणार आहे त्या महिलेला दिला जाईल. पहा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ सुरू करण्याआधी तुमच्या सर्वांना एक विनंती की बघा, आपल्या चॅनल म्हणजे MPSC नोट चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. आणि आपली जी चॅनलची बघा, ती यूट्यूबला पण अवेलेबल आहे, टेलिग्रामला सुद्धा अवेलेबल आहे, फेसबुकला सुद्धा अवेलेबल आहे, आणि जे इंस्टाग्राम आहे बघा, इथं काय करत असतो आपण, महत्त्वाचे पिक्स तिथे टाकत असतो. त्याच्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. बघा, जे विधेयक आज पास झालं त्यावर बऱ्याच जणांची कमेंट आली ट्विटरला. बघा, त्याच्यामध्ये अमित शहाचं जे ट्विटरचं त्याला कमेंट आली, ती बघा पहिली आली होती खालची. बघा, मोदी सरकार महिला सशक्तिकरण और महिला अधिकारों की रक्षा के लिए समर्पित है. ट्रिपल तलाक पर बैन इस दिशा में उठाया गया एक महत्वपूर्ण कदम है. इस विधेयक को पास कर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी ने अपने वादे को पूरा कर दिखाया है. म्हणजे बघा, नरेंद्र मोदींनी जे त्यांचं हे मांडलं होतं बघा, NDA सरकार आधी त्यांचे काय म्हणतात, मॅनिफेस्टो मांडला होता बघा, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ट्रिपल तलाक आम्ही पास करणार आहे. तर त्यांनी ते काय केलं, पूर्ण केलं. म्हणून अमित शहानी काय सांगितलं की महिलांच्या सशक्तीकरणासाठी त्यांनी काय केलं, जे वायदे केले होते त्यापैकी एक म्हणजे ट्रिपल तलाक, ते हे त्यांनी काय केलं, पास केलं. आणि जी आता लेटेस्ट कमेंट आली होती 9 वाजता, तर ते बघा, ती विधेयक मुस्लिम महिलाओं की गरिमा को सुनिश्चित करने और उसके अनुशासन रखने के लिए उठाया गया एक ऐतिहासिक कदम है. मुस्लिम महिलाओं के जीवन में आशा और सम्मान का एक नया युग लाएगा. म्हणजे जे ट्रिपल तलाक आहे ते पास झाल्यानंतर बऱ्याच महिलांना काही न्याय भेटत, आणि जे मुस्लिम महिलांचं जीवन आहे बघा, ते त्याच्यामुळं काही सुधारण, थोडं आशा आणि सन्मानासाठी एक नवीन युगामध्ये ते वावरू शकतात, असे कमेंट टाकलेले आहेत. तसं ट्रिपल तलाक खूप मोठं आहे बघा, त्याच्यामुळं कारण बऱ्याच महिला याला, जे ट्रिपल तलाक बिल आहे याला बऱ्याच जणांनी विरोध केला. त्यामध्ये असुद्दीन ओवैसी होते, पुन्हा काश्मीरच्या त्या महिला होत्या, भरपूर अशा त्यांनी विरोध केल्या होत्या. बघा, ही केस आहे बघा, जी ट्रिपल तलाक का आली एवढं, तर बघा त्याच्या आधी एक केस आली होती शाहिना बानोची. ती मोहम्मद अहमद खान विरुद्ध काय झालं, शाह बानो की बेगमने काय केली, केस टाकली होती, पण ती बरेच वर्ष राहिली होती. त्यावेळी काय तिला काही न्याय भेटला नव्हता. राजीव गांधी सरकारने सुद्धा काय केलं होतं, त्या काळातसुद्धा तिने बिल, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला होता तिला त्याचा काहीतरी मोबदला द्यावा. पण त्यावेळी काय झालं, जे राजीव गांधीचं सरकार होतं बघा, राजीव गांधी सरकार होतं, त्यांनी काय केलं, त्यावेळी मुस्लिम जे हे होते वोटर किंवा त्यांचे गुरु होते, तर त्यांच्या फेसमध्ये किंवा त्यांच्या बाजूने काय केलं होतं, मत मांडलं होतं. आणि त्यावेळी त्यांनी एक कायदासुद्धा पास केला. त्यावेळी ते गृहमंत्रीसुद्धा मुस्लिमच होते, तर त्यांच्या बाजूने त्यांनी हा कायदा आणला. त्यावेळी तिला काहीसुद्धा न्याय भेटला. नंतर काय झालं, त्याच्यानंतर आता कुठंतरी NDA सरकारला बहुमत भेटलं म्हणून, तरी राज्यसभेत बहुमत नसतानाही त्यांनी काय केलं, स्पष्ट बहुमत नाही असं, त्याच्यामुळं तरीसुद्धा त्यांना काय झालं, न्याय भेटला. हे महत्त्वाचे हे आहे बघा, मी खाली दिले, लोकसभेमध्ये 25 जुलैला काय झालं, ते बिल पास झालं होतं. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, जे लोकसभेमध्ये कधी झालं होतं, 25 जुलैला झालं होतं, आणि आता राज्यसभेला 30 जुलै 2019ला काय झालं, बिल पास झालं. जवळजवळ त्याच्यामध्ये बिलाच्या बाजूने 99 काय झालं होतं, वोट पडले होते, आणि त्याच्या विरोधात 84 वोट पडून काय झालं, याच्यामध्ये फरक किती होता, 15 विटांचा फरक होऊन राज्यसभेमध्ये हे काय झालं, पास झालं. याच्यामध्ये बऱ्याच जणांनी विरोध केला. त्यावर असुद्दीन ओवैसीने सुद्धा कालच्या याच्यामध्ये त्याच्यावर विरोध दर्शवला होता, पण ते काय त्यांच्या याच्याने काय झालं नाही का, ॲक्च्युली ती जे बिल आहे ते मुस्लिम महिलांसाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण जे बिल असणार आहे बघा, त्याच्यामध्ये काय काय सांगितलं बघा, मुस्लिम विवाह
संरक्षण विधेयक, ये भी प्रावधान किया कि यदि कोई मुस्लिम पति अपनी पत्नी को मौखिक, लिखित किंवा इलेक्ट्रॉनिक रूप से किसी भी अन्य विधि से 3 तलाक देता है तो उसे ऐसी भी कोई उद्घोषणा शून्य और अवैध रहेगी। इसमें यह भी प्रावधान किया गया है कि 3 तलाक से पीड़ित महिला अपने पति से स्वयं और अपने आश्रित संतानों के लिए निर्वाह भत्ता प्राप्त करने का हकदार होगी। आणि हे जे मदत करेल मॅजिस्ट्रेट, मदत करणार जिल्हाधिकारी मदत करतील असं सांगितलं. म्हणजे आत्तापासून म्हणजे हे बिल पास झाल्यानंतर कोणी मौखिक किंवा लिखित किंवा जे व्हॉट्सअप म्हणतो, फेसबुक यावर काय करणार, 3 वेळा तलाक कोणी ॲक्च्युली हे तलाकचे भरपूर प्रकार आहेत. त्यामध्ये तलाक हे बिद्दतवर हे काम केलं आहे. जे मौखिक किंवा इलेक्ट्रॉनिक रूप से, इलेक्ट्रॉनिक त्यावेळी होतं पण ॲक्च्युली मौखिक 3 वेळा तलाक म्हणलं तर हे तुम्ही मान्य होणार नाही. जर असं कोणी केलं, असं करीत असाल तर त्याच्याविरुद्ध काय होईल, आता केस दर्ज होऊन त्याच्याकडून काय निर्वाह भत्ता त्या महिलेला दिल्या जाईल. ज्याची यासाठी मदत कोण करेन, मॅजिस्ट्रेट करेन. पहिलं कसं कोर्टात जावं लागायचं आणि ते केस कवर झाले. आता काय झालं, कायदा पास झाल्यामुळे काय झालं, आता डायरेक्ट तुम्हाला लवकरात लवकर न्याय मॅजिस्ट्रेट देतील. पहिले मॅजिस्ट्रेट देऊ शकत नव्हते कारण त्याच्यावर असा काय विशेष कायदा नव्हता. कायदा करायचा प्रयत्न केला राज्यसभे यांनी, राजीव गांधींनी, पण त्यांना भरपूर असा विरोध होऊन काय केलं, त्यावेळी त्यांनी काय केलं, मग ते प्रॉब्लेम झाला. मग त्यांनी काय केलं, धर्मनिरपेक्ष वगैरे ते त्यावेळी ॲड केले होते बघा. आणि बराचदा हंगामा झाला होता त्यावेळी राजीव गांधीच्या काळात. त्यांनी का मग त्यावेळी त्यांच्या विरुद्ध मुस्लिम बाजूनेच हा न्याय दिला होता. तर पहा आता काय झालं, ते तसं नाही झालं. आता मुस्लिम महिलांच्या बाजूने वोट किंवा मुस्लिम महिलांच्या बाजूने काय निर्णय लागला बघा. आता हे जे तलाक हे बिद्धत आहे किंवा ट्रिपल तलाक जे म्हणतो ना आपण, आता जे मौखिक आहे बघा, लिखित किंवा इलेक्ट्रॉनिक मदत, ते कोणकोणत्या देशामध्ये बंद आहे बघा. त्याच्यामध्ये आहे इजिप्त आहे बघा, इजिप्त आहे, पाकिस्तानमध्ये सुद्धा बंद आहे, बांगलादेशमध्ये सुद्धा बंद आहे, इराकमध्ये सुद्धा बंद आहे, श्रीलंका, सिरिया, ट्युनिशिया, मलेशिया, इंडोनेशिया, सायप्रस, जॉर्डन, अल्जेरिया, इराण, ब्रुनई आणि मोरोक्को, कतर, UAE अशा जे महत्त्वाचे UAE सुद्धा या देशामध्ये सुद्धा बंद आहे. तरीसुद्धा भारतामध्ये एवढा मोठा हंगामा चालू आहे. म्हणजे मुस्लिम कंट्री जास्तीत जास्त फोकस काय केलं, मुस्लिम कंट्री बघा, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं, जे बघा सायप्रस झालं, जॉर्डन झालं, इराण, जे कतर वगैरे UAE देश आहेत, हे मुस्लिम बहुसंख्य जनता असलेले देश आहेत बघा. यामध्ये काय आहे, तर ह्या देशामध्ये सुद्धा हे तलाक हे बिद्धतला बंदी आहे. तरीसुद्धा भारतात याविरुद्ध मुस्लिम संघटनाकडून मोठ्या प्रमाणावर काय होतं, विरोध होतो आहे. ते का होतं हे तुम्हाला माहिती आहे. तर बघा, हे तलाक हे मौखिक रूपने मान्य नाही म्हणून ॲक्च्युली हे चुकीचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की मौखिक हे तलाक देणे हे चुकीचं आहे बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी महत्त्वाची माहिती मी ती आता सांगितलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला फर्स्ट म्हणजे बघा, आता राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये कधी पास झालं, 25 जुलैला झालं, आणि राज्यसभेमध्ये आज 30 जुलै बघा. 30 जुलैला काय झालं, राज्यसभेमध्ये जवळजवळ 15 मताच्या फरकाने पास झालं. आता राष्ट्रपतीवर उद्या किंवा 2-3 दिवसात त्यांची साईन होईल, त्यानंतर कायदा हा लागू होईल. ते तुम्हाला मदत कोण करीन, समजा मुस्लिम महिला असतील, त्यांना जर कोणी ट्रिपल तलाक देत असेल तर त्यांना काय होईल, त्यांनी मॅजिस्ट्रेटच्या मदतीने हे करतील. जर दिलं तर त्याच्या आधी त्यांना निर्वाह भत्ता आधी त्यांची सोय करावं लागेल. आणि जर कोणी द्यायचा प्रयत्न केला मुद्दामून तर त्याला शिक्षा आहे 3 वर्षाची. ती शिक्षा इथे लागू केली बघा मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आपण काय करत असतो, लेटेस्ट घडामोडीच्या विषयी काही महत्त्वाचे लेक्चर घेऊन येत असतो. तसेच आपली GKची सिरीजसुद्धा चालू आहे. तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा एक चॅनल बघा, MPSC नोट MCQ म्हणून, त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्याचासुद्धा तुम्हाला त्या चॅनलचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही महत्त्वाचे असं चुकलं बिकलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यावर धन्यवाद. जय हिंद, जय भारत.